वर्ध्यामध्ये 10 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. या पावसामुळे 11,000 हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे वर्ध्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार असल्याचं आश्वासन बावनकुळे यांनी केलं. वर्ध्यामध्ये सुद्धा गेल्या 10 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे आणि या पावसामुळे तब्बल 11,000 हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे वर्ध्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. वर्धा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे, सरकारने लक्ष टाकलं पाहिजे. याकरता नक्की सरकारशी मी आत्ता बोलल्याशिवाय राहणार नाही. मी आत्ता मुख्यमंत्र्यांशी बोलेल, माझा अधिकार आहे मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचा संघटनेचा अध्यक्ष म्हणून.